आहे गर्लफ्रेंडच्या ट्रेलर लॉन्चच्या इथे आणि हो ॲक्च्युली ही न्यूज कुणाला माहिती नाही किंवा खूप प्रेक्षकांना माहिती नाही आहे पण मी आले आहे परत इंडियात आणि मी असणार आहे इथे आय गेस ऑलमोस्ट 6 months असो बट डेली असणार इथे. सो येस गर्लफ्रेंडचा ट्रेलर लॉन्च आहे आणि मेनली गर्लफ्रेंडच्या प्रमोशनसाठी जे मी माझ्या लाईफमध्ये सांगितलं होतं की मी एका खास कारणासाठी येणार आहे तर ते हेच होतं आणि गर्लफ्रेंडच्या प्रमोशनसाठी मी इथे आले आहे. आता आज मी खूप एक्सायटेड आहे कारण ट्रेलर लॉन्च आहे आणि हा ॲक्च्युली माझ्या खूप मनाच्या जवळचा प्रोजेक्ट आहे कारण की मला माहिती होतं म्हणजे जेव्हा मला रणजित सरांनी फोन करून सांगितलं की या प्रोजेक्टसाठी मी तुझा विचार करतो आहे तर मी अगदी डोळे झाकून त्यांना म्हटलं की हो मी करते जो कोणता रोल सांगा जे काही काम सांगा ते मी करते कारण इतके जेन्युइन आणि इतके छान मुव्हीज त्यांनी आत्तापर्यंत आपल्याला दिले आहे मग मुलांबा असो वायझेड असो किंवा आणखी डबल सीट असो त्यामुळे मी ऑलरेडी त्यांची प्रोडक्शनचे फॅन होतेच त्यामुळे की आय वॉज लाईक की चला लगेच करूया म्हणून. कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर या फिल्ममध्ये कॅरेक्टर माझं ॲक्च्युली काइंड ऑफ क्लोज टू शनाया होईल कारण एक माझा फार जवळचा मित्र खूप माझ्या प्रेमात असतो पण माझं काही त्याच्याकडे काढी मात्र लक्ष नसतं त्यामुळे अशी एक काहीतरी गंमत गंमत आहे जी माझ्या आणि आम्याच्या कॅरेक्टरमध्ये दिसणार आहे त्यामुळे मी सगळ्यांनी सबमिस्ट लाईला चित्रपट आज जाऊन की बघा करतो. आणखीन काही मराठी पिक्चर करतेस का? आणखीन बोलली चालली आहेत पण देन आय लेट यू नो जेव्हा कॉन्क्रीट अशा गोष्टी होतील आय लेट यू नो त्यासाठीच ॲक्च्युली थांबणार.